चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा स्थानिक स्वराज्य संस्था विधान परिषद जागेसाठी महायुती महाविकास आघाडीच्या दरम्यान चुरस वाढली आहे. अनेक काँग्रेसचे नगरसेवक नॉट रिचेबल असताना भाजप नगरसेवकांचा मात्र व्हिक्टरी साईन सोबतचा फोटो पुढे आलेला आहे. मुख्यमंत्र्यांनी या निवडणुकीसाठी जबाबदारी टाकलेल्या चिमूरचे भाजप आमदार बंटी भांगडिया आणि सोबतीला जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष रवींद्र शिंदे या फोटोत नगरसेवकांच्या सोबत झळकलेले आहेत. अपक्ष आणि अन्य अशी किमान 100 नगरसेवकांची जुळवाजुळव करण्याची जबाबदारी आमदार बंटी भांगडिया यांच्यावर टाकण्यात आल्यामुळे त्यांनी मोर्चेबांधणी सुरू केलेली आहे. दुसरीकडे या तीनही जिल्ह्यातील अनेक काँग्रेस नगरसेवक पर्यटन वारीवर गेल्यामुळे यामागे कोण आहे, नक्की विजय कुणाचा, याबाबत तर्कवितर्क लढवले जात आहे. चंद्रपूर, वर्धा आणि गडचिरोलीमध्ये ही चुरस रंगलेली आहे. भाजप नगरसेवकांचा हा व्हिक्टरी साईन सोबतचा फोटो सध्या समोर आलेला आहे.